गणपती पाहिला कुठं रट्टा काय रे बाबा इतके रट्टे गणपती पाहिला रट्टा को खूप दिलं डॅडीने पाहिलं तू सांगा यार तू बाय बाय डॅडी किती दिवस आलं तुका बाबा दादी बापरे बाप किती वेळला बरी माझा बाबा तू सांगला काय सांगलो तू गणपती मग स्वतः हेलो मग रट्टा ये मा आम्ही फुडल्यावर खूप दिस दुरी हा फुडल्यावरचा तुरी फुडल्यावरचा आम्ही बाबा खूप दिस दुरी हा किती दिस दुरी आम्ही डॅडीच्या ऐकून तू आणि मी दुरी हा डोळे बघ कितके रडला करे रडला ते बघ गणपतीचा परत येतो बिली बिली चिंकू रट्टा म्हणून